नमस्कार. प्रोफेसर डॉक्टर भंडारेज लेक्चरमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण एमकॉम फर्स्ट पार्टमधील सेकंड सेमला जो इंडस्ट्रियल इकॉनॉमिक सब्जेक्ट आहे त्यामधील सेकंड चॅप्टर इंडस्ट्रियल लोकेशन यामधील एका सिद्धांताचा आपण अभ्यास करणार आहोत. तो सिद्धांत म्हणजेच सार्जंट फ्लोरेन्स यांचा औद्योगिक स्थान निश्चितीचा सिद्धांत, म्हणजेच त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात सार्जंट फ्लोरेन्स थेअरी ऑफ इंडस्ट्रियल लोकेशन. आता इंडस्ट्रियल लोकेशनचा सार्जंट फ्लोरेन्सचा अभ्यास करण्यापूर्वी आपल्याला इंडस्ट्रियल लोकेशन म्हणजेच औद्योगिक स्थान निश्चिती म्हणजे काय हे समजून घेणं महत्वाचं आहे. नव्याने स्थापन होणाऱ्या कोणत्याही उद्योग संस्थेपुढे कोणत्या ठिकाणी उद्योग संस्थेची स्थापना करावी हा एक महत्वपूर्ण प्रश्न असतो. म्हणूनच उद्योजकाला उद्योग संस्थेचे स्थान निश्चित करत असताना त्या घटकाशी संबंधित सर्व अनुकूल बाबींचा विचार करूनच औद्योगिक स्थान निश्चिती संबंधी निर्णय घेणे पर्याप्त ठरते व यातूनच उद्योगाचे केंद्रीकरण ही देखील समस्या निर्माण होत असते. म्हणून औद्योगिक स्थान निश्चिती हा प्रश्न फक्त एखाद्या उद्योजकापुरता सीमित नसून तो प्रश्न येतो समाजाशी येतो, त्याचप्रमाणे सरकारशी देखील किंवा शासनाशी देखील संबंधित असतो. म्हणूनच औद्योगिक स्थान निश्चितीविषयी अनेक अर्थशास्त्रज्ञांनी आपले सिद्धांत मांडले आहे. त्यामध्ये महत्वाचा जो विचार केला जातो तो म्हणजे सार्जंट फ्लोरेन्स असेल, अल्फ्रेड वेबर असतील, ऑगस्ट लॉश असतील, अशा अनेक अर्थशास्त्रज्ञांनी आपले सिद्धांत मांडून ठेवलेले आहेत. एमकॉमच्या इंडस्ट्रियल इकॉनॉमिक्समध्ये देखील अनेक या अर्थशास्त्रज्ञांच्या सिद्धांताचा आपल्याला विचार होताना दिसत असतो. म्हणूनच आपण आज सार्जंट फ्लोरेन्सचा जो सिद्धांत घेणार आहोत, सार्जंट फ्लोरेन्स यांनी औद्योगिक स्थान निश्चितीविषयी जो आपला सिद्धांत मांडलेला आहे त्यामध्ये महत्वाचं त्यांनी ज्याच्यावर फोकस केला आहे ती म्हणजे विगणनात्मक पद्धत, इंडक्टिव्ह मेथडच्या साह्याने त्यांनी आपला सिद्धांत मांडलेला आहे. आणि इंडक्टिव्ह मेथडच्या साह्याने आपला सिद्धांत मांडत असताना त्यांनी जे महत्वाचं स्थान दिलेलं आहे ते म्हणजे कर्त्या लोकसंख्येला. आता कर्त्या लोकसंख्येला महत्वाचं स्थान दिलं म्हणजे काय? त्यांच्या मते एखाद्या उद्योगाचा विशिष्ट प्रदेशाशी काय संबंध आहे हे जास्त महत्वाचं नसून त्या उद्योगाचा पूर्ण देशामध्ये वितरित झालेली जी एकूण लोकसंख्या आहे किंवा कर्ती लोकसंख्या आहे याच्याशी त्या उद्योगाचा काय संबंध आहे हे बघणं जास्त गरजेचं आहे. याचाच अर्थ श्रम या महत्वाच्या उत्पादन घटकाला त्यांनी स्थान दिलेले आहे. त्याच्यानंतर अजून एक बाबीवर त्यांनी फोकस केलेला आहे ते म्हणजे उद्योगाचं केंद्रीकरण आणि विकेंद्रीकरण. आता उद्योगाचं केंद्रीकरण म्हणजे काय? तर एखाद्या देशातील एकाच प्रदेशामध्ये एखादा उद्योगाचा विकास जास्तीत जास्त होणे म्हणजेच उद्योगाचे केंद्रीकरण. तर उद्योगाचे विकेंद्रीकरण म्हणजे काय? एखादा उद्योग एखाद्या विशिष्ट प्रदेशामध्येच विकसित न होता देशातील सर्व प्रदेशामध्ये विकसित होणं म्हणजेच उद्योगाचं काय? विकेंद्रीकरण. अर्थात सार्जंट फ्लोरेन्स यांनी जी थेअरी मांडलेली आहे त्या थेअरीमधून उद्योगाचे केंद्रीकरण होते की विकेंद्रीकरण होते हे समजावून सांगण्यासाठी त्यांनी जी पद्धती वापरलेली आहे ती म्हणजे सांख्यिकीय मापन पद्धती, स्टॅटिस्टिकल मेथडचा त्यांनी वापर केलेला आहे. आणि स्टॅटिस्टिकल मेथडमध्ये त्यांनी दोन पद्धतींचा वापर केलेला आहे. त्यामध्ये एक म्हणजे स्थानिकरण घटक ज्याला लोकेशन फॅक्टर असं म्हणतात आणि दुसरं म्हणजे आहे ते स्थानिकरण सहगुणांक म्हणजे कोइफिशियंट ऑफ लोकेशन. या दोन पद्धतींच्या साह्याने एखाद्या विशिष्ट प्रदेशामध्ये एखाद्या उद्योगाचं केंद्रीकरण होतंय की विकेंद्रीकरण होतंय याचा त्यांनी शोध घेतलेला आहे. आता पहिला घटक आपण बघूया, स्थानिकरण घटक. आता स्थानिकरण घटक म्हणजे काय? तर स्थानिकरण घटक म्हणजे एखाद्या विशिष्ट प्रदेशामध्येच एखादा उद्योग उद्योगाचं केंद्रीकरण होतं त्या केंद्रीकरण दराचा निर्देशांक काढणे म्हणजे स्थानिकरण घटक होय. आता स्थानिकरण घटक काढण्यासाठी सूत्र काय वापरलं जातं? तर बघा, स्थानिकीकरण घटकाचं सूत्र काय मांडलेलं आहे? अ प्रदेशातील ब उद्योगातील श्रमिक भागिले ब उद्योगातील देशातील एकूण श्रमिक भागिले अप्रदेशातील एकूण श्रमिक भागिले देशातील एकूण श्रमिक. अर्थात आता हे सूत्र आपल्याला उदाहरणाच्या साह्याने अभ्यासताना एका गोष्टीचा आपल्याला विचार करावा लागेल, ती म्हणजे काय? तर इथे अप्रदेश म्हणजेच आपल्या उदाहरणामध्ये महाराष्ट्र राज्य गृहीत धरलेलं आहे आणि ब उद्योगातील म्हणजेच काय? तर ब उद्योग म्हणजे साखर उद्योग गृहीत धरलेला आहे. अर्थात आपण उदाहरणाद्वारे हे समजून घेऊया. म्हणजेच बघा,
अप्रदेशातील ब उद्योगातील श्रमिकांची संख्या म्हणजे 3,000 त्यांनी संख्या घेतलेली आहे. म्हणजे महाराष्ट्र राज्यातील साखर उद्योगाची संख्या आहे 3,000. त्याच्यानंतर साखर उद्योगातील देशातील एकूण श्रमिकांची संख्या उदाहरण दाखल घेतलेली आहे 4,000. त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्यातील एकूण श्रमिकांची संख्या घेतलेली आहे 20,000 आणि देशातील एकूण श्रमिकांची संख्या घेतलेली आहे 40,000. जर हे आपण सॉल्व केलं तर बघा हे सर्व शून्य उडतात. हे सर्व शून्य उडाल्यानंतर आपल्याला काय शिल्लक राहतं, 3/4 × 4/2 म्हणजे याच्यामध्ये 4 उडाले म्हणजे राहिले 3/2 म्हणजे आपलं उत्तर किती आलं, 1.5. आता इथे काय लक्षात घ्यायचंय, 1.5 आपलं उत्तर आलं. आता याच्यावरून कसं समजायचं की एखाद्या उद्योगाचं केंद्रीकरण झालंय की विकेंद्रीकरण झालंय, तर त्याच्यासाठी सार्जंट फ्लोरेन्स यांनी काय सांगितलं आहे, समजा हे उत्तर म्हणजे स्थानिकरण घटक मूल्य जर आपलं 1 आलं तर त्या उद्योगाचं काय झालेलं आहे, केंद्रीकरण झालेलं आहे. समजा हे उत्तर जर एकापेक्षा जास्त आलं तर उद्योगाचं काय होतं, विकेंद्रीकरण होतं. आणि समजा उत्तर आपलं म्हणजे स्थानिकीकरण घटकाचं मूल्य जर एकापेक्षा कमी आलं तर उद्योगाची वाढ काय झालेली आहे, कमी झालेली आहे असं आपण समजावे. यावरूनच आपल्या उत्तरामध्ये काय आलं, तर तिन्ही शक्यतांपैकी आपली कोणती शक्यता आहे, 1.5 म्हणजे आपलं उत्तर काय आहे, एकापेक्षा जास्त आहे. म्हणजे या स्थानिकीकरण घटकाचा जर आपण विचार केला त्याच्यावरून आपल्याला काय निष्कर्ष काढता येतो की साखर उद्योग जो आहे महाराष्ट्रामध्ये त्याचं तिथे त्या राज्यामध्ये काय झालेलं आहे, केंद्रीकरण झालेलं आहे. म्हणजे महाराष्ट्रातच इतर राज्यांपेक्षा साखर उद्योग जास्त प्रमाणामध्ये स्थापन झालेला आहे, इतर राज्यांमध्ये साखर उद्योग हवा तितक्या प्रमाणामध्ये विकसित झालेला नाही आहे. हे झालं स्थानिकीकरण घटक. आता स्थानिकीकरण घटकानंतर त्यांनी जो दुसरा महत्वाचा घटक सांगितलेला आहे तो म्हणजे स्थानिकीकरण सहगुणांक म्हणजे कोइफिशियंट ऑफ लोकेशन. आता तोही आपण समजून घेऊया. स्थानिकीकरण सहगुणांक त्यांनी जो घेतलेला काढलेला आहे सार्जंट फ्लोरेन्स यांनी, त्याच्यासाठी त्यांनी स्टँडर्ड डेव्हिएशनचा देखील वापर केलेला आहे. स्टँडर्ड डेव्हिएशनचा वापर करून कोइफिशियंट त्यांनी जो काढलेला आहे त्याच्यासाठी त्यांनी तक्ता घेतलेला आहे. बघा आता तक्ता प्रथम आपण समजून घेऊया. तक्त्यामध्ये काय केलेलं आहे, 4 घेतलेले आहे. चार प्रदेशांमध्ये आपल्याला ही जी आकडेवारी दिसते ती काय दिसते, तर या 4 एकूण जितके श्रमिक असतील त्यांची टक्केवारी आहे 30, 20, 35 आणि 15. तर साखर उद्योगामध्ये श्रमिकांची प्रदेशानुसार टक्केवारी म्हणजे काय, आता इथेही साखर उद्योगच त्यांनी घेतलेला आहे उदाहरण दाखल, पण या साखर उद्योगामध्ये फक्त काम करणाऱ्या श्रमिकांची संख्या अ ब क ड या 4 किती आहे, तर 20%, 30%, 25% आणि 25% अशी घेतलेली आहे. आता बघा यात हा कसा सोडवायचा आपल्याला तक्ता, तर हा तक्ता सोडवताना काय करायचं, 2 आणि 1 विचलन काढायचं म्हणजे डेव्हिएशन काढायचं. आता डेव्हिएशन कसं काढायचं, तर 2 मधून 1 वजा करायचा. म्हणजे बघा आता डेव्हिएशन कसं काढलं या ठिकाणी, म्हणजे 20 मधून 30 गेले उत्तर येईल -10, 30 मधून 20 गेले उत्तर येईल +10, 25 मधून 35 गेले उत्तर येईल -10 आणि 25 मधून 15 गेले उत्तर येईल +10. आता म्हणजेच काय, या ठिकाणी बघा जेव्हा आपण कोइफिशियंटच्या साह्याने आपण उत्तर काढत असतो तेव्हा काय केलं जातं, ह्या विचलनमध्ये जे फक्त धनसंख्या आहे त्या धनसंख्येची बेरीज घ्यायची असते आणि त्या बेरजीला कशाने भागायचं असतं, तर 100 भागायचं असतं. अर्थात आपली आता इथे बेरीज किती, धन कोणते कोणते आहे, धन 10 आणि धन 10, म्हणजे दोघांची जर बेरीज केली तर आपलं उत्तर किती येतं, विचलनाची बेरीज किती येते, 20 इतकी येते. म्हणजेच आपण आता सूत्रामध्ये काय केलं, स्थानिकीकरण सहगुणांक कसा काढला, तर 20/100 = 0.2 म्हणजे 0.2 आपलं उत्तर आलेलं आहे. आता या ठिकाणी देखील काय केलेलं आहे की जसं आपण स्थानिकीकरण घटक मध्ये बघितलं होतं की एक उत्तर काय आलं किंवा एकापेक्षा उत्तर कमी आलं तर काय करायचं, तसंच इथे काय आहे, स्थानिकीकरण सहगुणांकाचं मूल्य जर 1 किंवा 1 जवळपास असेल तर उद्योगाचं काय झालंय, केंद्रीकरण झालंय. म्हणजे उदाहरणार्थ काय सांगता येईल आपल्याला, कोळसा असेल, लोखंड असेल, पोला, चहा, साखर यासारखे उद्योग काय होतात की ज्या ठिकाणी कच्चा माल त्यांना जास्त प्रमाणामध्ये अवेलेबल होतो त्याच ठिकाणी हे उद्योग काय होतात, सुरू होतात. म्हणजे उदाहरणार्थ बघा, आसाममध्ये आपल्याला चहाचे कारखाने जास्त दिसतात कारण चहा आसाममध्ये जास्त प्रमाणामध्ये पिकतो. साखर आपल्याला महाराष्ट्रामध्ये त्याचं केंद्रीकरण झालेलं दिसतं कारण साखरेचं
कारण साखर साखरसाठी लागणारं रॉ मटेरियल म्हणजे जो ऊस आहे तो त्या ठिकाणी कसा मिळतो, जास्त प्रमाणामध्ये अवेलेबल असतो. आता त्याच्यानंतर आपलं स्थानिकीकरण सहगुणांकचं मूल्य शून्य किंवा शून्याच्या जवळपास असलं तर उद्योगाचं काय होतं, विकेंद्रीकरण होतं. आता आपल्या उत्तरामध्ये काय आलंय, झिरोच्या जवळपास आलंय, म्हणजे 0.2 म्हणजे काय आलंय, झिरोच्या जवळपास आलंय. म्हणजे आपल्याला या स्थानिकीकरण सहगुणांकाच्या साह्याने काय आपलं उत्तर किंवा निष्कर्ष काय निघतो की साखर या उद्योगाचं विकेंद्रीकरण झालेलं आहे. म्हणजे साखर हा एकाच प्रदेशामध्ये केंद्रीकृत झालेला नसून साखरेचं उत्पादन सर्व अ ब क ड या चारही राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घेण्यात येतं. म्हणजेच आता आपल्याला याचं उदाहरण जर द्यायचं झालं विकेंद्रीकरणाचं, तर मग मिनरल वॉटरचं प्रोडक्शन असो, बेकरी असो, वीट भट्टी असो, हे आपल्याला एकाच राज्यामध्ये याचं एकाच राज्यामध्ये किंवा एकाच प्रदेशामध्ये आपल्याला याचं केंद्रीकरण झालेलं दिसून येत नाही. पाणी सगळीकडे अवेलेबल आहे त्यामुळे वीट भट्टी सगळीकडे असते, मिनरल वॉटर त्याच्यानंतर बेकरी याचं सुद्धा सगळ्या प्रदेशांमध्ये उत्पादन घेणं काय असतं, सहज शक्य असतं. म्हणून हे उद्योगांचं आपल्याला काय झालेलं दिसतं, विकेंद्रीकरण झालेलं दिसतं. अशा रीतीने सार्जंट फ्लोरेन्स यांनी दोन महत्वाच्या पद्धतीनुसार त्यांचा सिद्धांत समजून दिलेला आहे, एक म्हणजे स्थानिकीकरण घटक आणि दुसरं म्हणजे स्थानिकीकरण सहगुणांक. अर्थात औद्योगिक स्थान निश्चितीमधील गतिमान बदल अभ्यासनाच्या दृष्टीने सार्जंट फ्लोरेन्स यांचा सिद्धांत उपयुक्त ठरतो. म्हणूनच आपण हा सिद्धांत आज समजून घेतलेला आहे. अपेक्षा करते की विद्यार्थ्यांना हा सिद्धांत समजला असेल. धन्यवाद.